ये पुढे ये पुढे काय झालं रे? काय तू आता काय सांगा काही चित्र दिसतं पुढे पण गेलं पाहिजे झाला कसा काय या काय झाला म्हणून विचारतोस. आज 6 दिवस झाले सगळे हैसर तुम्ही जमान मजा करतात पण लोक कोण विचारायचा काय अरे झालं. रामबाण जाण्यात मका पाकळ्याकडे गेलो तो कामाला झोपलो तो पाकळ्या काय केल्या अरे बाबा पाकड्याच पात्यानो केल्या रामाजो. अरे हे कामाला झाल्याकडे झोप किती तू काय पाकड्या दुसऱ्या झोपलो आता काय झाला तुका सांगा. गेलंय कणकवले होळीच्या बाजारात. होळीच्या बाजारात होळी होती आणि कणकवले गेलोय बाबा. आता नवीन कपडे इकडे होय ना. कपडे होयत होळी कपडे होय सगळा घेतलोय ना सगळा घेतलोय आणि बाबा इलोय एकदा तो घरात आणि अजून राणा बिना पासून सगळ्याकडे फिरायला इलोय. आता बाजारात गेले रानात किती गेलं टाटरबाई गेलं की काय 10 एकदा सगळं फिरलोय. पारच लावलेलं आहे पिपळ वाढ करायला पाणी तो इथे नको गौरीडे दिसत आणि बाबा काय सांगा तुका यो गेलोय पाठीतून इलोय घरात. दुसऱ्या दिवशी परत फिरात गेलोय. 2 दिवसांनी पाय माझं निळो पडलो रे. निळो पडलो यो आता लागला तो पुढी जाण अंगठ्यापासून निळो होईल पाय. अरे निळो म्हणजे रंगपंचमी रंगवण्याने निघाली कसा झाला निळो पडलो पाय. आता रे म्हटलं करायचा काय तसंच उठलंय आणि हेंकारी सांगलंय ना गेलोय डायरेक्ट पाकळ्याकडे गेलं काय पाकळ्याकडे गेलोय. त्याबरोबर पाकव मनात लागलो ह्या काहीतरी निराळाचा वेगळा दिसता त्यांना बघल्याने म्हणाला पाय काढतो लागतो आईना पाय म्हणायला लागलो काढतो लागणार काढून घेतले घेतल्या सूर्य पैसे कुराडी आणि काढल्यानं करतोय परत घरा गेलोय. दुसऱ्या दिवशी 2-3 दिवस गेले आणि परत हायना पाय निळो पडलो मरे वरती. पुढे निळो पडायला लागलो. त्यांना आधी सांगलेलं आहे ह्या जो पॉइजन झाला तर ह्या पुढे चलत जात पुढे निळो झालो पाय. आता रे करायचं काय परत त्याच्याकडे गेलोय. आता वरतून काढूच लागतो पर्यायच नाही. म्हटलं आता काय काढ नाही तर पुढे खराब होतो ना काढल्या. परत 4-5 दिवस गेले मधी घरा गेलोय. परत पाय वरती ढोपरापर्यंत निळो. आता हे बाय माझे करायचा काय पाकळ्याची जोयच झाली. परत गेलोय बाबा एकदा परत म्हणतो आणि निळो पडाले त्यांना कोयते पुराण झोकाटान घेऊनच बसलेलो होतो. नाव बघल्यान का आधी पैसे काढून घेतल्या ना येतो पाय निळो लागला काढून घेतल्या काढलंय आणि बाबा एकदा तो घरा गेलोय आणि आता म्हटलं घरात तरी सांगा काय ना माहितच कळातच दिलंय नाही लावून ये रे रोज घराकडे येईल. मग आहे काय सांगतो आहे असं झाला. पाट्याकडे गेलोय आणि असं करून दिलंय पाय निळोच पडायला लागलो. 4 वेळा कापल्या आहे टेन्शनात एकदम इली. मग टकला खांदेत बसली आणि म्हणता अरे मेल्या निळो पाय पडत नव्हतो मेल्याची पॅन्ट आणलं तिथं कलर मेला काय उठो धुलय काय भरायला तिथं रंग तो लागला तुझ्या पाया तुला वाटणार तुझ्या येऊन काय करून घेतलं. 4 वेळा पाय कापी गेले का माहित नाही तू सांगलं ना बाबा कसो पावसाळा सुरू झालो थोय. आता म्हटलं कोंब येता काय बघूया. तो कोंब पकडी पाया घेऊन तो भलत्याकडे चिलो. आता काय म्हणता सांगा. पावसात एकदा अशी गंमत झाली. रस्त्यावर कपडे घेतलं काय रस्त्यावर घेतलं अरे पण ते आधी सांगतेस तर तो 2 वेळा तो वाचलो आपण आणि नाही तो झालं एका पायात. त्याच्यानंतर बाबा एकदाची गजाल तुका सांगतोय. पावसाळा होतो बैल होते माझे म्हणजे बापाचे आता काय ना आणि बाबा एकदा गेला सोडून घेऊन जात घेत बांधले आणि कलकरावून बहिणी ते बैल होते ना असले काळवाली एक पांढरो होतं माहिती लागला का देत राव अरे आवड आजूबाजू रानबिंदी सगळं तोंड घातल्या काय खाल्ल्या बाबा आता सगळा ह्या करून इलोय एकदा तो घरात बापाची गावाने बांधल्या तुका त्या बैलांका
बांधल्यान गावात येत आणि दुसऱ्या दिवशी सकाळी उठान जाऊन बघतात तर गावात जीवात रात्री घातलेला तयच रे बैलांनी खाऊकच बैलान गावातच खायला अरे काय शेती इतकी भैनारी पडली ना ती आता करायचं काय बैल गावात खाय ना गावात सुटले ते डायरेक्ट मुकल्या आवाकडे गेले बैल गावात खात नाही बैल गावात खायच नाही हा, तो आता बरोबर करू तो काय बाबा कोण लावायचं म्हणजे मुकल्या आवाकडे गेले आता आम्ही काय समजा जरा काय माहिती म्हणजे दोन पर्याय आवाकडे होत आबा धावत वर येऊन बघता बैलाक इंजेक्शन मनाक लागलो पाळ बी हाणल्यात हा बैलाक ह्या करू घ्यावा जेद्रूक घ्या पाय जेद्रूक बिद्रूक घेतल्यानी सगळा रस बीस काढल्यानी आणि आता म्हणाले घोटा बिटा हा ना घोटा हारल्यानी आमका सांगल्यानी धरू कारण बाबा आमचे असे असले तरी आव जणी झील खाऊन आम्ही मान मोडून टाकली मान मोडून जायला देऊ नाही करून टाकू आमका म्हणाले धरू घ्यावा सगळे धरू धरू गेला आणि बघता होतं काय आहे म्हणता तू झटका नाही तो काय कोण आऊ घ्यावा त्याचा मुख्य पण सोडतो तेव्हाच महिलांनी गावात गाड्यांना अरे कसं काय नाच वाटा धरून लाव आणि भरून पाय उठतो रोज अरे आवाज पाळवी जेवरून दिला म्हणजे विचार करू कधी वाड्यात जाऊन बघल्यातच ना आणि म्हणाले गावातच खाय ना बोल अशी बाबाची गजा आता पाय बरो हा की नाही आता वाईट वाईट साधारण बरोवा आता काय करत आता काय पर्याय नाही माझ्याकडे दुसरं काय पडलो आता एका पायावर कसा तरी स्क्रू पडत राहिले तर लावून घेत चार मारून घेत तू सेंट्री म्हणलो ना एका बाजून लांब ओकडीतून लावलं ना माझ्याकडे बॅटिंग तारीख बांधलं काय काम झाला होय होय भारी आपण गेला ना बरा गेला ना बरा परत जाऊ नको अरे एकदा अशीच गजाल झाली माझे मित्र होते आता त्यांच्यापैकी मी येत राहुलो एकटो पहिल्यातलो बाकी सगळे गेले तर जातले नादी ना आणि माझ्या नादिक रे एक होतो भिनारा दारू असली भासायचो भयंकर दुसरं होतं तो काय करायचा विमल वर विमल त्याच्यावर सागर त्याच्यावर नजर बहिणी आणि तिसरं माझा मित्र होतो ना काय ते जायला सांगतो ना त्याची गजर आताशी सध्या चालू आहे पटल्यात अशी केल्यानी टाकल्यानंतर का मारुतो शिल्लक ठेवलेली सगळ्या कलमा सगळा जळवून घातल्या पोलीस कंप्लेंट चालू आहे आधीच परत मारून टाकतो होय ना अरे काय झालं तर सांगतो हे तीन मित्र आता त्यांची दातविरू खाऊक लागल्यावर त्यांची भरली ना रे घटका कसल्यांचा सांगा शकत नाही अरे यो मिलो त्यांच्याकडे म्हणाक लागलो तुमचं अवधारण आता नेणार तुमचं विषय संपलो आणि माझा कसा माहितीये मी यमाक काय सांगलं माझं घडो भरलो ना डरमला पण घडो किती दिवस तर ते तिघा हिलो तुमची घर घट्ट भरलेली आहे शेवटची इच्छा काय असली तर म्हणायला लागलो सांग तो हुशार रे ते दारूवाला म्हणायला लागलो माका बेफाम दारूच खाऊची मरणाची दारू हा एक दिवसभर ना दारूच खाऊची मग ती यांनी माका नाही दुसरा म्हणायला लागलो नजर विमल बहिणारा भरपूर दी माका एक दिवस जातोय सिगरेट वालो म्हणालो सिगरेट हिडिये किती आरती तेवढे आणून म्हणायला लागलो माकाची ते यमान काय केलं 3 खोल्या घेतल्या आणि त्या खोल्यांतून ना एका दारू भरल्या एका सिगरेट भरल्या एका विमल नजर इतक्या भरल्या सगळ्या आणि भुतू टाकल्या तिघांकडून बाहेर ना गुलाब घालून घेतल्या म्हणालो खावा मी संध्याकाळी येत नेऊ 2-4 दिवसांनी तुमका 4 दिवसांनी तुमका नेऊ घ्या ना कसे बाबा 4 दिवस गेले रे गेले आणि चावी घेऊन गेलो ना यो मिलो आणि दारू जो खाणार होतो ना मित्र माझो उघडल्या जाऊन बघतात ह्यो बहिणाचा दारू गिरू खाऊन तो आधीच मेलो तो म्हणजे ते काय हावची घर फक्त वाडीत नव्हती शिल्लक रवले बाकी काय ना मेलो दुसरा दारू उघडल्या त्या विमल वाल्याचा त्या खाल्यान त्यांना चुकान बिकान त्याच्या पटात धोंडो होऊन तो बहिणावर मेलो तिसऱ्याचा दार उघडल्या त्या सिगरेट वाल्याचा आणि बघता तो ह्यो आपलं मस्त की पायर पाय ठेवून असं बसलो अरे
तो यम विचारात पडलो आयो झाला रे ह्या एवढा सिगरेट पिऊ नका पाहिजे असो काय ह्यो रे ह्यो असो रमलो कसो ते काय तर तरी बाबा ह्या असा काय तुझे मित्र गेले आणि तू होतो काय तो म्हणालो भाई रे हा त्यांका तू दारू दिलं गुटखा दिलं माका सिगरेट आण दिलं माझे तुझो बापूच देतो सिगरेट खाऊ केला मी हा तेव्हा तू घालून माका ठेवलं तेव्हा मी करवलं यम जो पळाला तो पाठीत लागलो दाटो घेऊन त्याच्या आता परत येतो ना हा ते तो चेक राहिलो माझ्यावर हे बघ दोघं गेले आता मी लई टाइम रवत नाही पाय दुखता पुढेपर्यंत पाय दुखता हा पायच्या पुढे कोण नाही सध्या बघ कसं गावात
अरे शिट्टी वाजले अन गाडी सुटली, शिट्टी वाजली गाडी सुटली, शिट्टी वाजली गाडी सुटली अन पदर गेलाय, अन पदर गेलाय पोलिसाला पोलीस आणणार.
काय करतलो? हा? काय करणार? काय तो हो तुम्ही जातो सही दूध लोणी हे तुका तो हगदारात घ्यायला नाही ना फोन. अरे तेरे को मैं क्या बोले खरीदने के लिए आया. अगं सोळा सिंगला आता चला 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 खट्टामटात जावं आहे ना खट्टामटात जाऊ आहे खट्टामटात चला खट्टामटात जातास ना आता काय काय घेतलास बघा आधी दही दूध काय घेतला काय घेतलं तुम्ही काय काय घेतलास बघा काय घेतलं
मावतो नाही मावशी नाही बाय ये गवळणी ये गवळणी ये गवळणी तू काय घेतलं बाय त्या हे गवळणी त्या नवीन आधी काही त्या बाया काय घेतलं पैसे लावच्या म्हणता दही घेतलं हा मग काय राहुला काय ते राहुला ना घराकडे दही दूध घेतले उचलून घालून मागे मुळीत नव्हतं रे काना माझ्या मना मुळीत नव्हतं रे काना माझ्या
कोणी बोलवलं रे? कोणी बोलवलं ते आता घरी कोणती काळजी कोणाची ठरलेलं आहे पुढे जावा ते कॉर्नरला जावा